नमस्कार विद्यार्थी, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या गणिताच्या क्लासमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वजण गणिताचा चांगला अभ्यास करत असाल, असाच रेग्युलर तुम्ही जर अभ्यास केला तर आपल्याला अल्पक मार्क पडायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. शुक्रवारी आपण वैजिक राशीचे अवयव या अंतर्गत वैजिक राशीची वैजिक राशी म्हणजे काय, वैजिक राशीमध्ये पदं कोणकोणती असतात, एकपदी आपण पाहिली, द्विपदी आणि बहुपदी
म्हणजे काय आपण समजून घेतलं. त्याच्यानंतर आपण ऐच्छिक राशीची बेरीज आणि वजाबाकी पाहिली. वैदिक राशीची बेरीज आणि वजाबाकी पाहिली. त्याच्यानंतर आपण वर्ग त्रिपदी म्हणजे काय ते समजून घेतलं आणि वर्ग त्रिपदी चे अवयव कसे पाडायचे त्याचे काही उदाहरणं आपण पाहिली. त्यानंतर मागील वर्षी काही आलेले जे प्रश्न आहेत त्याचा आपण सराव केलेला आहे. अशा पद्धतीने आपण मागील तासामध्ये जे जे काही शिकलेलं आहोत त्याचा सर्व तुम्ही सराव केला असेल. त्याच्यावरची उदाहरणं सोडवली असतील. त्याचबरोबर तुम्ही जी विस्तार सूत्र तुम्हाला दिली होती की जी तुम्हाला पाठ करायला सांगितली ती विस्तार सूत्र तुम्ही पाठ केली असते. तर त्या विस्तार सूत्रांचा उपयोग करून आपल्याला वेगवेगळ्या वैदिक राशींचे अवयव पाठवता येतात. आणि त्याच्यामध्ये तीन प्रकारचे प्रश्न असतात. एक असतात आपल्या ज्या कन्सेप्ट ज्या असतात त्या कन्सेप्ट समजल्या तुम्हाला समजल्या का त्याच्यावर आधारित एक प्रश्न काही प्रश्न असतात. त्यानंतर त्या संकल्पनांवर आधारित म्हणजे त्या संकल्पनांचा वापर करून काही उदाहरणं असतात. आणि तिसऱ्या प्रकारचं जे उदाहरण असतं त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन बेस म्हणजे उपयोजनात्मक काही प्रश्न असतात. तर तुम्ही फक्त या तीन प्रकारच्या प्रश्नांचा सराव जर केला तर आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न सोडवणं खूप सोपं जाईल. तर हा जो टॉपिक आहे वैदिक राशीचे अवयव याच्यामध्ये जो भारांश आहे प्रश्नांसाठीचा तो आहे 4%. आणि मग प्रश्न असतील 6 मार्काचे प्रश्न असतील तर तुम्हाला इथे 3 × 6 म्हणजे 3 प्रश्न तुम्हाला या टॉपिकवर विचारले जातील. तर आपल्याला याच्यापैकी एकही मार्क्स घालवायचा नाहीये. तर त्यासाठी आपण हे सगळे संकल्पना नीट समजून आणि त्याच्यावरच्या प्रश्नांचा सराव करणं खूप गरजेचं आहे. तर आपण आज वैदिक राशीच्या अवयवांतर्गत पुढील काही कन्सेप्ट बघणार आहोत. त्या कन्सेप्ट कोणकोणत्या आहेत तर बघा वैदिक राशीची वजाबाकी. आता वैदिक राशीची वजाबाकी करत असताना काय करावं लागणार आहे तर आपल्याला सहगुणक जे आहेत त्या सहगुणकांची वजाबाकी करावी लागेल आणि चल सुद्धा तिथे मांडावी लागतील. तर ते एक्झाम्पल आपण बघणार आहोत. त्यानंतर वैदिक राशींचा गुणाकार. वैदिक राशींचा गुणाकार करत असताना सुद्धा आपल्याला सहगुणक जे आहेत त्यांचा गुणाकार करावा लागतो आणि जी पदं असतात त्यांचा गुणाकार करावा लागतो. पुढचा जो टॉपिक आहे तो आहे वैदिक राशींचा भागाकार. वैदिक राशींचा भागाकार करत असताना आपल्याला अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये काही वैदिक राशी दिल्या जातात आणि 2 वैदिक राशींचा भागाकार करत असताना आपल्याला पहिली जी वैदिक राशी आहे आणि त्याच्या समोर असणारी भागाकारासाठी जी वैदिक राशी वापरली जाते त्याची गुणाकारग्रस्त वैदिक राशी वापरून त्याचा गुणाकार आपण असे उदाहरण सोडू शकतो. तर आपण आज वजाबाकीचे एक उदाहरण बघणार आहोत. तर उदाहरण आधी पाहिल्यानंतर व्यवस्थित वाचायचं आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या क्रिया दिलेल्या आहेत त्या नीट समजून घ्यायच्या आहेत आणि मग ते उदाहरण सोडवायचं आहे. आता बघा हे जे उदाहरण आहे त्याच्यामध्ये काय नीट वाचायचं आहे 2y² वजा 4y वजा 3. तर इथे काय दिलेली पहिल्या पदामध्ये 2y² आहे नंतर इथे -4 आणि इथे 30. तर आपण 30 × 60 अवयव पाडण्यापेक्षा आपण काय करू शकतो तर बघा ह्याच्यामध्ये 2 जो आहे तो आपण सामायिक काढूया. काय 2 सामायिक जर काढला बरोबर त्याच्यामध्ये 2 जर सामायिक काढला तर काय शिल्लक राहते बघा इथे y² आहे 2y आपण वापर जर काढला तर हे काय शिल्लक राहते y वजा 2 × 4 इथे काय राहतो शिल्लक आपण 2 वापरून काढला ते राहतो y² वजा 2y आणि 2 × 15 बरोबर 30 इथे राहतात. ठीक आहे. आपण काय केलं सुरुवातीला 2 आपण कॉमन काढून घेतला. 2 हा सगळ्यामध्ये सामायिक आहे आपण तो सामायिक काढला. त्यानंतर आपल्याला काय करायचं ते बघा.
तर ही जी वाई वाक्य वजा दोन वाई वजा पंधरा जे आपण मागील तासाला पाहिले होता वर्ग त्रिपदीचे अवयव त्या पद्धतीने आपण वर्ग त्रिपदीचे अवयव काढून घेऊया. मग काय आहेत वर्ग त्रिपदीचे अवयव ते बघा हे दोन आपण असेच घेऊया. मग आता इथे आहे पंधरा. पंधराचे आपल्याला असे अवयव पाहिजे त्याची बेरीज आपल्याला वजा दोन आली पाहिजे. तर कोणते अवयव करू शकतात बघा बरं तर पाच त्रिक पंधरा तीन आणि दोन ही जर आपण घेतले तर त्याची पाच आणि तीन तर आपण त्याची बेरीज किती हवी आहे तर वजा दोन. म्हणून आपण काय करणार इथे ते वजा चिन्ह आणि इथे अधिकचे चिन्ह असे दोन अवयव आणि ह्या दोन वायचे आपण कोड करून घेऊया. ठीक आहे हे लक्षात आलं असेल सर्वांच्या. मग आता तर आपण ब्रॅकेट घेऊया आणि याची कोड करूया वाय बरोबर आणि ते आहे वजा पाच वाय. तिथे आपण कोड केली तर ते वजा वाय पाच पाच वाय आधी तिथे आहे तीन वाय आणि हे पंधरा तसेच. आता हे दोन तसेच ठेवूयात आणि तिथे हे दोन गट करून घ्याप्रमाणे तर दोन गटामध्ये पुन्हा आपण हे काय दिसत आपल्याला वाय वर्ग वजा पाच वाय तर याच्यामध्ये काय आपण सामायिक काढू शकतो तर आपण याच्यामध्ये वाय सामायिक काढू शकतो. तर वाय आपण सामायिक काढला तर काय शिल्लक राहते बघा इथे ते आहे वाय आणि इथे वाय आपण इकडे बाहेर घेतला म्हणून काय शिल्लक राहिले वजा पाच. तसंच त्या दुसऱ्या गटामध्ये बघूया त्याचा आपण गट केला त्याच्याकडे काय सामायिक आहे दोन्ही मध्ये बघा तर इथे तीन आहे आणि इकडे पंधरा तीना पाच आहे पंधरा असे आपण तीन इथे सामायिक काढूया. ते काय शिल्लक राहिले बघा आधी तीन आणि ते काय शिल्लक राहिले वाय वजा पाच. म्हणून बघा आता याच्यामध्ये काय सामायिक दिसतंय तर ते आपल्याला मिळतात वाय वजा पाच ते आहेत वाय वजा पाच. ते पुन्हा आपण काय करूया हे दोन तसेच राहतील ब्रॅकेट मध्ये वाय वजा पाच आणि तिकडे वाय तर अशा पद्धतीने दोन वाय वर्ग वजा चार वजा तीस जे आपल्याला अवयव मिळतात दोन गुणिले वाय वजा पाच आणि वाय अधिक तीन. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने सुरुवातीला आपण काय केलं दोन सामायिक घेतला त्याच्यानंतर एक वर्ग त्रिपदी मिळाली आपल्याला त्या वर्ग त्रिपदीचे आपण अवयव काढून घेतलेले आहेत अवयव काढून त्याची कोड करून आपण हे अशा पद्धतीने लिहून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन अवयव इथे मिळालेले दिसून येतात. तुम्हाला सर्वांना समजलं असेल तर आपण आता नेक्स्ट उदाहरण बघूया. आता येथील जे बघा व्यवस्थित वाचून घ्यायचं यम वर्ग वजा पंचवीस यम अधिक शंभर. आता आपल्याला याचे कसे अवयव काढता येतील तर बघा तिसरं जे पद आहे त्याच्यामध्ये काय आहे तर आपल्याकडे आहे शंभर म्हणजे या शंभरचे आपल्याला असे अवयव काढायचे आहे की ज्याची बेरीज आपल्याला काय मिळेल पंचवीस मिळेल. तर याच्यासाठी काय गरजेचे बघा विद्यार्थी मित्रांनो अवयव पाडायचे असतात एक तर आपल्याला त्याच्यासाठी पाढे पाठ असणं गरजेचं आहे किंवा पाडण्याचे जे आपण इयत्ता सातवीमध्ये पण शिकलेला आहोत पाडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आपण शिकलेला आहोत त्या अवयव पाडायच्या काढण्याच्या पद्धतींचा इथे उपयोग आपण करू शकतो त्याच्यामुळे हे उदाहरण सोडलं आपल्याला सो तर बघा पंचवीस अवयव पडतात विचार करा म्हणजे हिसापाचे शंभर आणि या दोन्हींची जर बेरीज केली तर काय मिळेल आपल्याला तर पंचवीस मिळतात. मग आपल्याला काय हवी बेरीज तर वजा पंचवीस हवी म्हणून आपण इथे
नाडीस हे वजापस अशा पद्धतीने दोन अवयव घेऊ शकतो आणि हे अवयव घेतल्यानंतर आता आपल्याला या 25 ची पुढपुढ गती घेऊन घ्यायची आहे. मग ते बघा दिले यम बरोबर यम वर्ग वजा ते आहे 20 यम नंतर वजा 5 यम अधिक शुक्र सोप्या पद्धतीने आपण अशी कोड करून घेतलेली आहे. आता नेहमीप्रमाणे आपण काय करतो तर दोन गट करतोय त्या दोन गटामध्ये पुन्हा आपल्याला सामान्य काढायचं आहे. तर बघा बरोबर त्याच्यामध्ये काय सामान्य लिहू शकतो इथे आहे यम वर्ग आणि इथे आहे बीस यम तर याच्यामध्ये सामान्य मिळालं आपल्याला यम आणि तिकडे ब्रॅकेट मध्ये शिल्लक राहिलेलं यम वजा 20. त्याच पद्धतीने इकडे बघा इथे आपण काय काढू शकतो इथे आहे 5 यम आणि इथे आहे 100 इथे आपण यम काय कॉमन काढू शकत नाही. काय कॉमन काढता येईल आपल्याला तर 5 आणि इथे आणि 100 मग 5 पडे 100 किती येतात तर 20 5 100 म्हणून आपण काय करणार इथे 5 कॉमन काढलेला आहे आणि इकडे या वजा 20 5 100 ओके यम वजा 20 ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा याच्यामध्ये काय सामान्य निघू शकतोय तर इथे आहे यम वजा 20 म्हणून आपल्याला ते यम वजा 20 आपण पुन्हा सामान्य घेतले यम वजा 20 आणि काय उरले होते तर यम वजा 5. तर अशा पद्धतीने आपण इथे वजा वाचले आहे आणि वर्ग त्रिपदी आहे तर यम वर्ग वजा 25 यम अधिक 100 जे आपल्याला मिळतात यम वजा 20 आणि यम वजा 5. तर हे आपण जी दोन उदाहरणं पाहिली याच्यामध्ये वजाबाकीचे एक्झाम्पल्स होती आणि शुक्रवारी आपण जे पाहिलं त्याच्यामध्ये सगळी बेरजेची उदाहरणं आपण पाहिलेली आहे. आता त्याच्या पुढे जाऊया आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण ज्या संकल्पना शिकतो आता जी संकल्प वर्ग त्रिपदीचे अवयव काढायला आपण शिकलेलो आहोत ती जी संकल्पना आपण पाहिली त्याचे त्याच्यावर आधारित काही एक्झाम्पल्स पाहिली पण आपल्याला ऍप्लिकेशन बेस्ड काही एक्झाम्पल्स असतात मग ती सोडवण्यासाठी आपल्याला जरा त्या संकल्पनांचा इथे उपयोग करावा लागतो. तर असंच एक एक्झाम्पल दिलंय बघा ते एक्झाम्पल आहे ए बरोबर 63 बी बरोबर 18 तर आपल्याला वर्गफळात ए अधिक बी कंसाचा वर्ग याची किंमत काढायची आहे. त्याची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल एक तर आपल्याला किंमत दिलेली आहे ती किंमत आपण त्या समीकरणामध्ये टाकूयात आणि काय उत्तर मिळते ते बघूयात. किती पर्याय सुद्धा आपल्याला दिलेले आहेत पर्यायामध्ये बघा पहिला पर्याय 80 दिलेला आहे दुसरा पर्याय 81 आहे तिसरा पर्याय 91 आणि 82. आधी आपण हे एक्झाम्पल सोडून घेऊयात बघा एक्झाम्पल घेऊयात आपण ब्रॅकेट मध्ये ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ब्रॅकेट मध्ये पुन्हा एची किंमत किती दिलेली आपल्याला तर एची किंमत दिलेली आहे 63 ती आपण इथे घेऊयात अधिक बी ची काय किंमत दिलेली आहे तर बी ची किंमत आहे आणि त्याचा वर्ग बरोबर. आता बघा ब्रॅकेट मध्ये दोन संख्या दिल्यात आणि त्यांची बेरीज आपण सहज करू शकतो आपण इकडे बघा 63 अधिक 18 ह्यांची बेरीज करूयात 8 आणि 3 ह्यांची बेरीज होते 8 9 10 11 1 5 1 6 आणि 1 7 आणि 1 8 उत्तर मिळालं आपल्याला 81 आपण इथे लिहूया 81 वर्ग. आता बघा इथे वर्गमूळ आहे आणि इथे काय आहे सोप्या पद्धतीने जर सांगितलं आपण हे इथे बघा 81 वर्ग म्हणजे काय 81 गुणिले 81 आणि त्याचं वर्गमूळ जर आपण काढलं तर ते मिळतं आपल्याला 81
म्हणून इकडे मर्यादमध्ये पण लिहिले बघा एक्क्याऐंशी. म्हणून वर्गमुळात ए अधिक बी कंसाचा वर्ग याचं उत्तर आपल्याला मिळतं एक्क्याऐंशी. तर अशा पद्धतीचे एक्झाम्पल्स जेव्हा विचारले जातात त्यावेळी दिलेल्या किमती आपण त्याच्यामध्ये टाकायच्या आणि सरळ रूप दिलं तर आपल्याला अगदी सहज आपल्याला त्याचं उत्तर करू शकतो. असे काही एक्झाम्पल्स विचारले जातात त्याचा आपण सराव करायचा. अशाच प्रकारचे आणखी काही उदाहरण आपण घेऊया. अनेक प्रकारची उदाहरणं जर आपण सोडवली तर काय होतो आपला सराव होतो आणि ती उदाहरणं आपल्याला सहजरित्या सोडवता येतात. हे सगळ्या प्रकारची उदाहरणं आपल्या हाताखालून गेली पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो सराव खूप गरजेचा असतो. ती लक्षात घ्या ती किती दिल्या आणि आपल्याला एक समीकरण दिलेलं हे परिचित्र अशी दिली बघा. ए बरोबर दिलेला आहे तो बी बरोबर दिलेला आहे ए आणि सी बरोबर दिलेला आहे वजा दोन. तर आपल्याला कशाची किंमत काढायला सांगितली बघा दोन कंसात ए अधिक बी वजा सी त्याची किंमत आपल्याला शोधायची आहे. खूप सोपं आहे बघा. आणि जे दिलेले समीकरण आपण आधी घेऊन घेऊया दोन कंसात ए अधिक बी वजा सी बरोबर ए. आता किमती बघा तिची किंमत दोन आहे बीची आहे ए आणि सीची आहे वजा दोन. बघा दोन घेऊन आपण दोन एची किंमत किती आहे एची किंमत दिलेली आहे दोन अधिक बीची किंमत आहे ए वजा सीची किंमत आहे वजा दोन. किती टाकून घेतले आपण. आता आणखी सर्व घेऊया दोन ही बेरीज केली आपण दोन अधिक एक झाले तीन आणि इथे वजाचं चिन्ह आहे आणि इथे वजाचं चिन्ह वजा वजा काय होतात तर अधिक होतात म्हणून इथे आहे दोन. नेहमीप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवत असताना बघा एक गोष्ट लक्षात घ्यायची ज्यावेळी समीकरणामध्ये भागाकार गुणाकार बेरीज आणि वजाबाकी अशा क्रिया असतील तर त्या क्रमाक्रमाने आपण नेहमी अधिक गुणती करणं गरजेचं आहे. भागाकार गुणाकार वजाबाकी आणि बेरीज त्याप्रमाणे आधी आपण इथे काय करू शकतो वजाबाकी डायरेक्ट करू शकत नाही आणि इथे काय करणार आधी आपण गुणाकार करून घेणं गरजेचं आहे. म्हणून गुणाकार काय आहे दोन गुणिले तीन येते सहा अधिक दोन उत्तर मिळालेलं आहे आपल्याला आठ. म्हणून दोन कंसात ए अधिक बी वजा सी त्याचं उत्तर आहे आठ. अशा पद्धतीची काही सोपी आणि काही थोडीशी ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन्स आपल्याला सोडवायचे असतात. याचा सराव तुम्ही करायचा ते पर्याय क्रमांक दिला बघा आठ ते उत्तर आलेलं आहे. आता ही काही एक्झाम्पल्स पाहिल्यानंतर जसं मी तुम्हाला काही बघा सूत्र दिली होती ती सूत्र तुम्ही पाठ केली असेल तर ती सूत्र कशा पद्धतीने मिळतात तर वैचित्र राशीमध्ये बघा ज्यावेळी आपण समीकरण सोडतो तर एका समीकरणापासून आपल्याला दुसरं समीकरण सुद्धा अगदी सहज पद्धतीने मिळू शकतं. फक्त त्याला वेगवेगळ्या पद्धतीने आपण फिरवलं की त्या पद्धतीने मिळतं. आता बघा हे आपल्या समोर आहे ए अधिक बी संसाचा घन आणि ए घन अधिक बी घन तर आपल्याला अवयव काढायचा कशाचे अवयव काढायचे बघा इथे ए घन अधिक बी घनचे अवयव आपल्याला घ्यायचे आहे. तर जसं की आपल्याकडे सूत्र आहे त्या सूत्रामध्ये दिलेलं आहे आपल्याकडे सूत्र अवेलेबल काय आहे ए अधिक बी कंसाचा घन बरोबर ए घन अधिक तीन ए बी अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बी चा घन. तर याच सूत्राचा उपयोग करून आपण याच्यासाठी ए अधिक घन अधिक बी घनचे अवयव काढण्यासाठी ते सूत्र मिळवायचं. तर बघा तुम्हाला समजून आपण एक एक्झाम्पल जसं की आपल्याला काय माहिती इथे बघा दिलेल मी ए अधिक बी कंसाचा घन बरोबर ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बी चा घन. बघा ए अधिक बी कंसाचा घन बरोबर ए
अधिक तीन ए अधिक तीन ए बी बरोबर अधिक आता तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की ते तीन ए बी दिसून येतात बघा इथे तीन ए बी आहे तीन तीन ए बी आहे जर आपण हे तीन ए बी जर सामाईक काढलं तर आपल्याला काय माहितीये बघा तर हे ए घन आपण तसेच ठेवूया आणि आधी तीन ए बी जे आहे दिसेल तीन ए बी तीन ए बी ते तीन ए वर्ग बी आहे तीन ए बी वर्ग आहे आपण येतो तीन ए बी कॉमन काढला सामाईक काढला शिल्लक राहते बघा त्याच्यातून शिल्लक राहतात काढला ते काय शिल्लक राहिला एक बी शिल्लक राहिला इथे गेलाय ए अधिक बी आणि कंसाचा अधिक बीचा ठीक आहे ते समजलं असेल बघूया पुढे आता काय करूयात आपण तर ही आहे उजवी बाजू आणि इकडची आहे डावी बाजू तर डावी बाजू आणि उजवी बाजू यांची जर आपण अदला बदल जर केली तर आपल्याला काय म्हणते तिकडे आपण ही बाजू इकडे घेऊया एक घन अधिक तीन घन अधिक तीन ए बी आणि इकडे आहे ए अधिक बी आणि ही जी बाजू आहे आपण तिकडे घेतली तर ती झालेली आहे ए अधिक बी चौसाचा घन ठीक आहे फक्त आपण डावी बाजू आणि उजवी बाजू यांची आकडा बदल केलेली आहे आता पुढे आपण बघा ए घन अधिक बी घन अधिक तीन ए बी नंतर ए अधिक बी आणि इकडे बघा हे जे ए अधिक बी कंसाचा जो घन आहे त्याला आपण थोडस सुट्ट करूयात तर काय मिळेल आपल्याला बघा ए अधिक बी आपण जर वेगळा काढला हा आणि इकडे काय शिल्लक नाही जरा पुन्हा ए अधिक बी कंसाचा वर्ग ठीक आहे आणि ते समीकरण थोडासा फक्त बदल केलेला आहे आपण तर आपल्याला अशा पद्धतीचे मिळते नंतर काय करूयात बघा इकडे आपल्याला ए घन अधिक बी घन आहे आहे ना तर आपण हे जो बी हे बी आहे तो पलीकडे असूयात अधिक तीन ए बी ए अधिक बी असेल स्टुडंट आणि ही बाजू आता ते घेऊन घ्यात बघा ए अधिक बी तसेच आणि ए अधिक बी कंसाचा वर्ग याला सोपं रूप देऊया ए कधी ते बघा ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर आपल्याला सूत्र माहितच आहे मी शुक्रवारी तुम्हाला सूत्र सांगितलेलीच आहे त्या सूत्रानुसार काय येते बघा ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग हे झालं ए अधिक बी कंसाचा वर्ग याचा विस्तार तो आपण इथं घेऊया हा ए अधिक बी तसाच आहे ए अधिक बी इकडच फक्त ह्याचा आपण काय करतो विस्तार लिहितो ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी ओके हे तुमच्या लक्षात आलं असेल ए अधिक आता काय करूयात आपण हे जे आहे तीन ए बी आणि डाव्या बाजूचे ए अधिक बी हे आपण उजव्या बाजूला घेऊया काय म्हणते बघा आपल्याला ए घन अधिक बी घन फक्त हे जे आहे ते आपण पलीकडे घेऊयात मग ए घन अधिक बी घन इकडे ए अधिक बी इकडे दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग आणि हे अधिक जे आहे तिकडे गेल्यावर काय होतात वजा होतात तिथे वजा तीन ए बी कंसात ए अधिक बी मग आता तीन ते वजा
आपण पुढे घेऊयात ए घन वजा ए घन अधिक बी घन बरोबर. आता बघा याच्यामध्ये ते अधिक बी आणि तिथे वजाचं चिन्ह आहे बघा. याच्यामध्ये ते अधिक बी आणि ए अधिक बी ती सामायिक लिखतात म्हणून ते आपण घेऊयात इकडे ए अधिक बी तसेच घेतले आहे. आता याला थोडस सरळ करूया या कंसात कुठे लिहूया ए वर्ग वजा सॉरी अधिक दोन ए बी आणि ए वजा तीन ए बी संतुपद असल्यामुळे काय करूया वजा तीन ए बी घेतली अधिक बी वर्ग. तर आपल्याला मिळत बघा ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वर्ग त्याची वजा बाकी केली दोन ए बी मधून सॉरी वजा तीन ए बी मधून दोन ए बी गेले तर आपल्याला मिळतात ए बी आणि आपलं काय सूत्र मिळालं बघा बरं थोडस सूत्र आपण पक्षांतर केलं आणि आपल्याला सूत्र जे मिळालं ते किती बघा ए घन अधिक बी घन बरोबर येतात आपल्याला ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. म्हणजे आपल्याला हे जे दिलेलं आहे ए अधिक बी कंसाचा घन त्याच्यापासून कोणतं कोणतं सूत्र मिळालं आपल्याला आपल्याला सूत्र मिळालं ए घन अधिक बी घन बरोबर ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. तर अशा पद्धतीने आपण एका सूत्रापासून किंवा एका समीकरणापासून दुसरं समीकरण मिळवू शकतो आणि त्या समीकरणाचा उपयोग करून आपण अवयव काढू शकतो. तर त्याचे काही एक्झाम्पल्स आपण पुढे बघणार आहोत. फक्त हे सूत्र लक्षात ठेवायचंय ए घन अधिक बी घन बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. हे समीकरण कसं मिळेल तुम्हाला समजलं असेल तर आपण त्याच्यावरती आधारित काही प्रश्न बघणार आहोत. या सूत्राचा उपयोग करून आपण काही एक्झाम्पल सोडू शकतो. आता आपल्याला मिळालेलं जे सूत्र आहे ते सूत्र आपण इथे लिहून घेऊया तुमच्या लक्षात राहील. काय सूत्र मिळालंय बरं आपल्याला ए घन अधिक बी घन बरोबर ते सूत्र आपण इथे घेऊया ए घन अधिक बी घन बरोबर ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. या समीकरणाचा उपयोग करून आपण त्याचे अवयव काढू शकतो. तर तुमच्या लक्षात येईल बघा दोन पद दिसतात तिथे आपल्याला दोन पदांच्या घनांची बेरीज आहे. आता ह्या स्वरूपात आपण हे मांडून घेऊया बरोबर एक्स घन आहे असं एक्स घन अधिक सत्तावीसचा घन हा सत्तावीस कशाचा घन आहे बघा. तुम्ही घन पाठ केलेले असतील वर्ग पाठ केलेले असतील तर तिथे सोडवणं सोपं जाईल. सांगा बरं कोणकोणते असू शकतात तीन गुणिले तीन बरोबर किती नऊ आणि नऊ गुणिले तीन सत्तावीस म्हणजे काय ते सत्तावीस काय आहे तीनचा घन. तर त्याचा उपयोग करून आपण काय करूया ते एक्झाम्पल सोडूयात म्हणजे ते काय आहे एक्सचा घन आणि किती कशाचं घन आहे बरं तीनचा घन. पलीकडच्या सूत्राचा उपयोग करूयात आपण आणि हे एक्झाम्पल सोडूयात. बघा काय आहे तर पहिलं दिसतात तर पहिलं काय पहिलं पद आणि दुसरं पद याची बेरीज. बघा ते पहिलं पद काय आहे तर पहिलं पद आहे ए तो आपण कुठे लिहूया तर इथे पहिलं पद काय आहे एक्स आहे इकडे पद आहे तर इथे काय आहे एक्स आहे अधिक दुसरं पद काय आहे तर दुसरं पद इथे काय आहे टी काय मिळाले एक्स अधिक तीन. आता ए वर्ग दुसरा कंस काय आहे ए वर्ग
म्हणजेच आपल्याला पहिल्या मधाचा वर्ग घ्यावा लागेल, म्हणजेच काय आहे एक्सचा वर्ग अधिक वजा एबी, म्हणजेच काय तर त्या दोन पदांचा गुणाकार, म्हणजे इथे कोणते दोन पद आहेत तिथे आहे हे पद आहे आणि ते या दोन्हींचा गुणाकार केला म्हणजेच 3 × x, म्हणजे काय होतं आपल्याला 3x वजा ते काय घेणार आपण 3x दुसऱ्या पदाचा बरोबर। दुसरं पद काय आहे आपण 3, 3 चा वर्ग काय आहे 3 × 3 9 आहे 9। अशा पद्धतीने एक्स घन अधिक 27चा घन याचे आपल्याला अवयव मिळतात एक्स अधिक 3 आणि एक्स वर्ग वजा 3x अधिक 9। तर तुम्हाला ज्यावेळी प्रश्नपत्रिकेत प्रश्न विचारले जातात त्यावेळी असा प्रश्न दिला जातो आणि काही पर्याय दिले जातात आणि असं सोडवत बसण्यापेक्षा पटपट तोंडी सुद्धा तुम्ही हे प्रश्न सोडवू शकता। म्हणजे बघा हे काय आहे पटकन हातीचा जण आहे पटकन अधिकाच्या पटकन त्या दोनशी दिलेच ए वर्ग वजा ए बी आणि बी वर्ग असं तोंडी करून पटपट ही एक्झाम्पल्स आपण सोडवू शकतो। म्हणजे त्यावेळी आपल्याला वेळ वाचतो आणि आपण पटपट उत्तर सोडतो। त्यामुळे शक्यतो ही जी सूत्र आहे खूप पाठ करा। त्याचबरोबर वर्ग 1 ते 20 संख्यांचे वर्ग आणि 1 ते 20 संख्यांचे घन तुम्ही पाठ करून ठेवायचं जे तुम्हाला घनमूळ आणि वर्गमूळ सुद्धा पाठच होती। अशा पद्धतीने एक्झाम्पल्स सोडवू शकतात। असे वेगवेगळ्या अशीच दोन पदांच्या घनाची जेव्हा उदाहरणं सोडवावी लागतील त्यावेळी तुम्ही या सूत्राचा वापर करायचा। एक्झाम्पल समजलं असेल आपण एक्झाम्पल्स बघूयात। अजून ती एक्झाम्पल्स आपण बरीचशी पाहिली आहेत अशा यावरच आधारित काही एक्झाम्पल तुम्ही स्वतः सोडवायचे आहेत। पुस्तकात काही उदाहरणं असतात त्याच्यानंतर तुम्ही काही सराव प्रश्नसंच सोडवतात त्याच्यामध्ये सुद्धा उदाहरणं असतात त्याचा सराव तुम्ही हे समजल्यानंतर लगेच करायचा आहे। तर अशा पद्धतीने आपण दोन पदांचा घनांचे अवयव कसे पाडायचे हे पाहिलं। आता आपला जो पुढचा जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये वैधिक राशींचा गुणाकार वजाबाकी झाली बेरीज झाली त्याच्यानंतर आपण आता गुणाकार बघूया। तर गुणाकारामध्ये मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आपण काय करतो सहगुणाकांचा गुणाकार आणि जी पद चल दिलेली आहेत त्यांचा सुद्धा गुणाकार करायचा। त्याच्यासाठी काय काय लिहिले आहेत बघा बरं तर वैधिक राशींचा गुणाकार करताना प्रथम कशाचा गुणाकार करायचा आहे तर सहगुणाकांचा गुणाकार करून घेणार आहोत। त्याच्यानंतर चल आपण आधीच्या तासाला पाहिलं आहे चल जे आहेत नंतर चलांचा गुणाकार करायचा सहगुणकांचा गुणाकार आणि चलांचा गुणाकार म्हटलं की आपल्याला त्या वैधिक राशीचा गुणाकार मिळून जातो। आता एक उदाहरण आहे दिलेलं आपल्या समोर 3 ABC × 8 BCD त्याचा गुणाकार कसा केला इथं बघा ते काय केलं हा जो 3 जो आहे तो काय आहे सहगुणक आहे तसाच तिकडे 8 हा जो काय आहे तो सुद्धा सहगुणक आहे म्हणून आपण इकडे 3 आणि 8 यांचा गुणाकार लिहिला। तसंच ते चल कोणकोणते आहेत तर समजून घ्या मला ए चल आहे बी आणि सी इथे 3 लिहिले आपण त्याचा गुणाकार इथे मांडलेला त्याच्यानंतर बी सी डी यांचाही गुणाकार आपण इथे मांडला। आपल्याला काय उत्तर मिळतं बघा या सर्व गुणाकांचा गुणाकार आहे 8 × 24 म्हणजे 24 लिहिले आणि गुणिले इथला ए घेतला इथे ए बी इकडचा जे सारखे सारखे जे चल आहे ती शेजारी शेजारी घेतली आपण त्यानंतर इथे बघा सारखी सारखी जी चल आहे ती घेतली आणि पुन्हा उत्तर काय मिळेल आपल्याला तर बरोबर सहगुणकांचा गुणाकार 24 आणि इकडे ए सिंगल आहे म्हणजे ए तसाच लिहिला आपण इथे बी गुणिले बी ए इथे बघा बी गुणिले बी म्हटलं इथे 3 चा वर्ग येतो आणि इथे सी गुणिले सी सी चा वर्ग आणि इथे बी जे आपल्याला या दोन्ही बहुपदींचा गुणाकार मिळालेला आहे 24 ए बी वर्ग सी वर्ग टी।
अशा पद्धतीने गुणाकार सुद्धा सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. अजून काही उदाहरणं बघूया जे आपण गुणाकारायची. आता इथे जे आहे ते आपल्याला एकपदीने द्विपदीला गुणायचे. पहिल्याच तासाला सांगितलं बहुपदी मध्ये काही एकपदी द्विपदी त्रिपदी आणि बहुपदी अशा असतात. तर तिथे दोन मी जे आहेत ते आहेत एकपदी आणि तीन ही आधी तर चार ही आहे द्विपदी. आता गुणाकार करताना मला काय करायचं ते आहे दोन पी आणि इकडे तीन पी अधिक चार. म्हणजे हे आतील कंसातल्या दोन्ही पदांना गुणून घ्यायचे. दोन पी आणि इकडे तीन पी अधिक चार दोन पी आपण दोन पी गुणिले पहिलं पद तीन पी अधिक दोन पी गुणिले चार क्यू. कंसाच्या मागे एक पद आहे आपल्या प्रत्येक पदाला गुणून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला उत्तर मिळते दोन पी गुणिले तीन पी. त्याचे सामायिक काढण्यासाठी काय का सामायिक काढण्यासाठी ते काही नाहीये. म्हणून आपण असं लिहू शकतो दोन पी गुणिले चार ते दोन पी आणि दोन पी सामायिक निघू शकतात. ज्या वेळेस सामायिक निघू शकतात ते कंसाच्या बाहेर लिहायचे. जर सामायिक निघत नसेल तर आपण काय करतो ते तसंच ठेवतो. तर हा जो गुणाकार आहे तो मिळेल आपल्याला दोन पी गुणिले तीन पी अधिक दोन पी गुणिले चार क्यू. तर हा झाला एक पदी आणि द्विपदीचा गुणाकार. अशा पद्धतीने वेगवेगळ्या बहुपदी दिल्या जातात त्यांचा गुणाकार आपल्याला करता येतो. आणि आपण भागाकार बघणार आहोत. बहुपदींचा गुणाकार याच्यामध्ये काय दिलं द्विपदी दिलेली आहे तर त्या द्विपदींचा गुणाकार आपण करू शकतो. हे आता जे आपण एक्झाम्पल सोडवलं त्याच पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सोडू शकतो. बघूया आता इथे एक पद आहे आधी काय करूया पहिल्या पदाने तर दुसऱ्या कंसाला गुणून घेऊया. म्हणजे ए बी ए बी इकडे गुणिले बी सी अधिक सी डी आधी बी सी ने या बी सी ने शिवाय कंसात बी सी एबीने आपण बीसी अधिक सी डीला गुणलं अधिक बी सी ने बी सी अधिक सी डी ने गुणलं बघा. बघा इकडे एबी गुणिले बी सी काय मिळेल आपल्याला ए बी चा वर्ग आणि सी अधिक हे बघा एबी गुणिले सी. इथे काय मिळेल ए आहे तसाच बी सी अधिक बीसी गुणिले बीसी काय मिळतो आपल्याला तीनचा वर्ग आणि सीचा वर्ग अधिक इकडे बीसी गुणिले सी डी त्याच्यामध्ये काय मिळतो बी सीचा वर्ग आणि डी. अशा पद्धतीने आपण गुणाकार करू शकतो. त्यानंतर आणखी काही पुढचे एक्झाम्पल बघूयात आपण काही गुणाकारांची उदाहरणं होती. आता आपल्याला थोडस वेगळ्या पद्धतीचं एक्झाम्पल बघायचं आहे. त्याच्यामध्ये आपण आधी जे काही शिकलो त्या सूक्ष्म क्रिया थोड्या जास्त करायच्या आहेत. तर हे उदाहरण सोडवताना बघा तुमच्यासमोर उदाहरण आहे. हे उदाहरण सोडवताना काय करायचंय बघा इथे दिले ए वर्ग अधिक पाच ए अधिक सहा ही काय आहे बरं तर ही आहे वर्ग त्रिकोण. तशीच खाली पण आहे बघा ए वर्ग वजा ए अधिक बारा ही सुद्धा वर्ग त्रिकोणी आहे. आणि इकडे इथे दोनच पदार्थ दिलेले आहेत. तर काय करणार आपण असं एक्झाम्पल सोडवताना आपण काय करायचंय जे वर्ग त्रिपदीचे आपण अवयव पाडतो ते वर्ग त्रिपदीचे अवयव पाडून घ्यायचे आधी ते अवयव पाडल्यानंतर ते आपण इथे लिहून घ्यायचे. आता आपण सुरुवात करूया वर्ग त्रिपदीचे अवयव आता असते तोंड पान झाले असते तुमच्या ते कसे पटपट सोडवायचे बघूया.
इकडे बघा, म्हणजे आपण ए वर्ग अधिक 5 ए अधिक 6 4 एवढं पाडूयात. कसं पाडतो आपण? तर या 6 4 एवढं पाडणार आपण की त्याची बेरीज आपल्याला 5 मिळाली पाहिजे. मग आपल्याला 3 × 6 म्हणजे 3 × 3 आणि अधिक 2 याच्या आपण पाडू शकतो. काय मिळतील आपल्याला? तर ए अधिक 3 आणि ए अधिक 2 आणि तुम्ही पाडू शकतो आपण, कारण आपण खूप सराव केले आहे. आणि त्याच पद्धतीने आपण हे झाले पहिले याचे, नंतर दुसऱ्या याच्या आवडो बघा, ए वर्ग वजा ए वजा 12. आता ह्याची पण अवयव आपल्याला कसे करायचे? तर वजा 12 अवयव कसे काढायचे ते आपल्याला याची बेरीज वजायला आली पाहिजे. मग ते काय मिळतील आपल्याला? तर 3 × 12 अधिक 3 अधिक 3 आणि 3 आणि 4 3 × 12 इथे आपल्याला अशा पद्धतीने वजा 1 हे मिळू शकतो. त्याच्या अवयव आपण पटपट म्हणजे पाडू शकतो. काय माहिती? ए अधिक 3 आणि ए वजा 4 × 12. आता हे अवयव मिळाले आपल्याला. त्याच पद्धतीने तुम्हाला इकडे बघा, ए वर्ग वजा 4. आपल्याकडे सूत्र आहे बघा, एक्स वर्ग ए वर्ग वजा बी वर्गचे कोणते अवयव असतात तर ते आपण काढून घेऊयात. बघा इथे ए वर्ग वजा 2 चा वर्ग म्हणजे काय मिळेल आपल्याला? ते ए अधिक बी आणि ए वजा बी. ठीक आहे, आता हे 3 वेगवेगळे अवयव आपण काढून घेतले, ते आपण कसे निकालात टाकूयात. तर इथे बघा, त्याच्या अवयव काय मिळाले? ए वर्ग अधिक 5 अवयव मिळाले मिळाले आपल्याला ए अधिक 3 कंसात ए अधिक 2. त्याच्या अवयव काय मिळाले बघा, ए वर्ग वजा त्याच्या अवयव काय देत आपल्याला ए अधिक 3 आणि ए वजा 4 मिळाले. तसेच इकडच्या अवयव इकडे आले असेच दिले ए वजा 4. इकडे खाली त्याच्या अवयव मिळत आपल्याला ए अधिक 2 ए अधिक 2 आणि ए वजा 2 ते 2 लिहायचे नाही. आता याला सरळ करून घेऊयात आपण. बघा इथे आहेत ए वजा 4, इथे आहेत ए वजा 4, म्हणजे काय होतात? कॅन्सल होतात ए वजा 4 ए वजा 4. तिकडे ए अधिक 3 आहे, ते ए अधिक 3 ते गेले. ए अधिक 2 ते ए अधिक 2 ए अधिक 2 काय शिकलं राहिले? वरती काहीच नाही, म्हणजे वरती काय शिकलं राहिले? ए आणि खाली राहिले ए वजा 2 आपल्याला ह्या गुणाकाराचं उत्तर काय मिळलं? (1:a+2). तर असं ज्यावेळेस आपल्याला उदाहरण सोडवायला येते त्यावेळी आपल्याला लक्षात येतं की इथे वर्गातून कमी आहे, वर्गातील कमी त्याच्या वर काढून द्या, त्या समीकरणात टाका, सरळ उत्तर आधी मिळालेलं उत्तर हे लिहायचं. अशा पद्धतीने हा झाला वर्ग बहुपदीचा गुणाकार. आणि आपला शेवटचा जो टॉपिक आहे तो आहे त्याचा बहुपदीचा भागाकार. त्याचे पण आपण काही एक्झाम्पल्स बघणार आहोत. आधी आपण भागाकार बहुपदीचा भागाकार काय गुणाकाराचं उदाहरण आपण अशाच पद्धतीने शोधू शकतो. आपण आता भागाकाराकडे जाऊया. एक समजून घ्यायचं इथे ह्याचे अवयव काढायचे, त्याचे अवयव काढायचे आणि सरळ करायचे. त्याच्यानंतर जाऊयात आपण भागाकाराकडे. हे पण गुणाकाराचे काही उदाहरण आहे जे तुम्ही सोडू शकता. आपल्याकडे वेळेचा अवयव असल्यामुळे आपण भागाकाराकडे जाऊया. तेवढा भागाकार कसा असतो, त्याची राशीचा तो कसा सोडवायचा हे आपण समजून घेऊया. ए आणि बी ह्या जर 2 वैचिक राशी असतील तर त्या आपण कसे लिहितो? (a/b). तर या राशीला आपण म्हणतो गुणोत्तरीय वैचिक राशी. म्हणजेच वैचिक राशीला आपण काय केले? गुणोत्तराच्या स्वरूपामध्ये लिहिलं. गुणोत्तर म्हणजे काय? अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये लिहिलं. तर गुणोत्तराच्या स्वरूपामध्ये आपण त्याला गुणोत्तरीय वैचिक राशी असे म्हणतो. आता इथे बघा, जर (a/b) असेल
एजिप्टच्या स्वरूपामध्ये जर असेल राशी तर तिथे तिची किंमत कधी शून्य नसेल. बरोबर आहे. जर तिची किंमत शून्य असेल तर राशीची किंमत काय होईल? शून्य होईल. राशीची किंमत शून्य होईल. म्हणून ते कधीही जिचे शेजाराची राशी असते तिची किंमत कधीही शून्य नसते. त्याचबरोबर पुढे ऐच्छिक राशीचा भागाकार करताना आपण चलांचे घातांक हे नेहमी चलांचे घातांक हे नेहमी कोणत्या क्रमाने लिहायचे? आता दुसऱ्या क्रमाने म्हणजे समजा मी तुला एक एक्झाम्पल सांगते. जर भागाकार करायचा असेल आपल्याला चलांचे घातांक, म्हणजे समजा असं एक्झाम्पल असेल एक सा तिसरा घात अधिक पाच वर्ग अधिक दोन असं असेल तर त्याचे घातांक जे आहेत ना, आता याचा घातांक काय असेल? म्हणजे इथे काही घातांक इथे दोन आहे इथे तीन आहे किंवा अजून पुढे असेल पाच वायचा तर आपण तीन दिशांना काय करणार? तर उतरत्या क्रमाला म्हणजे आपल्याला काय करावं इकडे घ्यावं लागेल पाच वायचा चौथा घात अधिक पाच यांचा तिसरा घात नंतर आपल्याला उतरत्या क्रमाला एक सा तिसरा घात करणार दिसतो. अशा पद्धतीने उतरत्या क्रमाने घ्यायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बाकी नेहमी भाजकापेक्षा लहान असते. एक लक्षात घ्यायचं की भागाकारामध्ये बाकी नेहमी भाजकापेक्षा लहान असते आणि खूप महत्वाचं म्हणजे शून्य आणि कोणत्याही संख्येचा भाग जात नाही. आता एक्झाम्पल बघूयात आपण. एक्झाम्पल आहे मला दोन घन वजा चार यम भागिले यम वर्ग वजा दोन. एक उदाहरण सोडवताना आता बघा काय करतो आपण. दोन यमचा घन वजा चार यम भागिले यम वर्ग वजा दोन. हे काय करणार आपण? तर असे घेऊया दोन यमचा घन वजा चार यम भागिले जे आपण गुणोत्तराच्या स्वरूपात घेऊन घेऊयात. आधी इकडे काय आहे यम वर्ग वजा दोन. त्याचं जे रिलेशन केलं आपण काय इथे दोन यम आणि दोन यम जर आपण ते जर सामायिक काढलं दोन यम जर सामायिक काढलं तर काय शिल्लक राहील? बरं इकडे बघा ते काय शिल्लक राहते यम वर्ग वजा दोन. यम वर्ग वजा दोन आपल्याकडे यम वर्ग वजा दोन ते काय होतात कॅन्सल होतात आणि काय शिल्लक राहते बरोबर दोन यम. म्हणजेच आपल्याला उत्तर काय मिळालं? दोन यमचा घन वजा चार यम भागिले यम वर्ग वजा दोन दोन यम. अशा पद्धतीने भागाकार आपण करू शकतो. असे काही उदाहरण मी सोडवू शकता. आपण काही एक्झाम्पल बघूया. ते सोपं एक्झाम्पल आहे याच्यामध्ये आपल्याला भागाकार करायचा ते सुद्धा त्याच पद्धतीचा उपयोग करायचा वर्ग त्रिपदी आहे. तर इथे काय करू शकतो आपण हे समजून घ्या. इथे काय करायचं आधी या वर्ग त्रिपदीचे अवयव काढायचे नंतर या वर्ग त्रिपदीचे अवयव काढायचे नंतर त्याचे अवयव काढायचे आणि त्यावर काढल्यानंतर मग आपल्याला इथे गुणाकार व्यस्त संख्या एक्स आहे. तर आपण सुरुवात करूया. इथे आपण एक्स वर्ग अधिक एक्स वजा बारा म्हणजे काय वर्ग करू शकतो? चार त्रिक बारा बारा चौदा बाराचे असे अवयव काढायचे आपल्याला त्याची बेरीज एक आली पाहिजे. मग कोणती ती चार त्रिक बारा चार सगळे एक्स अधिक एक्स आणि एक्स त्याचा तीन
ते आलं आपण इथे लिहायचं तर तुमचं दुसरं हे झालं पहिलं दुसरं बघूयात आपण दुसरं आहे एक्स वर्ग वजा एक्स वजा वीस आता ह्याच्यामुळे तुम्ही काढायचं तर पाच तर काय येतील पाच आणि चार पाच चोर तीस आणि त्याची वजा बघून हे काय करायचे म्हणून ते वजा पाच आणि चार अवयव काय देतात एक्स वजा पाच तिसरं काय करायचं आपल्याला तर बघा एक्स वर्ग वजा पंचवीस इथे काय तर त्याच्यावर काढून घेऊ आपण हे आहे एक्स चा वर्ग आणि पंचवीस म्हणजे पाच चा वर्ग पाच पाच पंचवीस हे काय बनणार त्याच्यावर मी हे लिहिते त्याच्यावर आपल्या बाजूला एक्स अधिक पाच आणि आता हे आपण या सूत्राला आपल्याला एक्स वजा पाच आता ते भागाकार आपल्याला हे जे आहे ते गुणाकार करायचा अंशाची संख्या वर्ग त्याचे काय अवयव पाठवले का मग एक्स पाच एक्स वजा पाच आणि तसंच हे दोन एक्स वजा सहा जे आहेत दोन एक्स वजा सहा याच्यामध्ये आपण काय सामायिक शोषण केलेले दोन एक्स वजा सहा त्याच्यामध्ये काय कॉमन मिळेल बरं सामायिक निघेल दोन कॉमन व दोन सामायिक निघाला इथे काय एक्स वजा तीन ते इथे लिहिली आपण दोन सात एक्स वजा तीन आता हे लांबण सर्व रूप द्यायचे तुझा करायचे सामायिक सामायिक जे आहे ते आपण जातात ते एक्स अधिक चार केले इकडे एक्स अधिक चार केले इकडे एक्स वजा तीन इकडे एक्स वजा तीन केले इकडे एक्स वजा पाच झाले एक्स वजा पाच कॅन्सल झाले काय शिकत राहिले आपल्या शिकत राहिले असं काही तरी प्रकार एक्स अधिक पाच छे अशा पद्धतीने बैजिक राशीचा भागा करायचा अशी उदाहरणं असतात तर ती उदाहरणं आपण अशा पद्धतीने सोडू शकतो अशीच उदाहरणांचा सराव तुम्ही करायचा आहे बेरीज वजाबाकी गुणाकार आणि भागाकार तर त्याच्यावर आधारित काही प्रश्नपत्रिकेवर त्याचे जे प्रश्न दिलेले असतात त्याचा सराव तुम्ही करा ज्या ज्या प्रश्नांची अडचण आहे ती शिक्षकांना तुम्ही विचारू शकता किंवा आम्हालाही ग्रुपवरती विचारू शकता तर आणखी काही उदाहरण आहे तुमच्यासाठी प्रश्नपत्रिकेचे उदाहरण आहे मागील प्रश्नपत्रिकेत उदाहरण आहे 2017 मध्ये विचारलेला प्रश्न आहे की पहिला आहे पाच लग अधिक सात लगची बेरीज व्यस्त संख्या आणि वजा दोन लग वजा तीन लगची बेरीज व्यस्त संख्याची बेरीज किती आता हे उदाहरण सोडवताना काय करणार आपण तर बघा ह्याची जी आहे बेरीज व्यस्त संख्या त्याची काय असेल ती आहे वजा पाच आणि ही जी संख्या आहे याची बेरीज व्यस्त संख्या काय आहे तर ती आहे अधिक तीन आता त्यांची बेरीज आपल्याला करायची त्याची बेरीज करू आपण तर काय उत्तर मिळते बघायकडे वजा पाच आणि अधिक दोन उत्तर काय मिळालं आपल्याला वजा तीन आणि इकडे सात आणि तीन झाले आठ सात आणि तीन सात केला बेरीज करू आपण तेवढी
पाचव्या मागील सात्यांची बेरीज सात केली होते वजा पाचव्या वजा सॉरी बेरीज आणि त्याची जी बेरीज संख्या आहे ती आहे अधिक दोन अधिक तीन आहे मग पुढची बेरीज करूयात आपण वजा पाचव्या आणि वर्ष दोन या विद्यार्थ्यांना पाचवे मला वजा दोन म्हणजे वजा तीन आणि अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल्स शोधू शकतो फक्त दिलेलं जे आहेत ते व्यवस्थित समजायचं आता तसं हे व्यवस्थित संख्यांची थोडीशी गोंधळ उठतो तर असा गोंधळ उठवून न देता शांत ही गुणाकार व्यवस्थित संख्या लिहायची आहे आणि मग बेरीज करायची बेरीज पण करताना पुन्हा चिन्ह वजा आले त्याचा जर थोडीशी जमीन झाली तर उत्तर चुकू शकतो म्हणून हे जरा शांत रूपे लिहायचं सोडायचे असतात तर अशा उदाहरणांचा भरपूर सराव करा आणि तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा काही अडचणी असेल तर तुम्ही शिक्षकांना विचारू शकता आणि हे सगळे एक्झाम्पल समजून घ्या आणि सर्वजण तासासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद मॅडम. गेले 2 दिवस आपण बैजिक राशी हा गणितातील जो अत्यंत कठीण असा भाग आहे घटक आहे त्याबद्दल आपण सविस्तर ऑनलाईन तासिकेच्या मार्फत मार्गदर्शन केलेलं आहे. बैजिक राशी त्याच्यावरच्या क्रिया आणि प्रश्नपत्रिकेत आलेले उदाहरण यांच्या साहाय्याने आपण सविस्तर असं मार्गदर्शन झालेलं आहे. उद्या सुद्धा आपला तास आहे. उद्या आपण दुसरा विषय घेणार आहे बुद्धिमत्ता आणि त्या बुद्धिमत्तातला सुद्धा अवघडच घटक आहे कुट प्रश्न त्यातील वेण आकृती हा घटक आपण पाहणार आहोत. त्यामुळे आता उद्यापासून आपले तास काल जरा तांत्रिक कारणामुळे आपला तास रद्द झालेला होता तरी इथून पुढे आपले तास रेग्युलर चालू राहतील. तासाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंपुरे नवे येथील मॅडम कविता घाणे मॅडम ह्या आपल्याला मिळालेल्या होत्या. त्यांनी मार्गदर्शन केलं त्याबद्दल पंचायत समिती शिक्षण विभाग कर्जत यांच्या वतीने त्यांचं आभार आणि तासाला जे जे विद्यार्थी पालक उपस्थित होते त्यांचंही आभार. उद्या पुन्हा एकदा 6 वाजता आपण 7 वाजता आपण भेटूया. तोपर्यंत गुड नाईट. थँक्यू. Gracias.